नमस्कार मित्रांनो, फिनॉमिनल गोट अँड हेन फार्मिंग म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलमध्ये मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो। तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करून समोरील बेल आयकॉन ऑन करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शेळी पालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील। तर बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण जसं की तुम्हाला माहीत आहे या व्हिडिओच्या पाठीमागे दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर आपल्या फार्मचं काम हे बॅटन पट्टी मारण्याच्या स्टेज लेवलला येऊन वरल्या काहीच्या आपण वरती चढवलेले आहेत। त्यानंतर काही व्हिडिओ आलेला नव्हता कारण काम ऑन फील्ड चालू होतं। तर बॅटन लेवल मारण्यासाठी तुम्ही जे पाहिलं होतं त्यानंतरचं काम आहे बॅटन पट्टी मारण्यासाठी आपल्याला हे सपोर्ट देणं खाली गरजेचं होतं। त्यानंतर ॲडिशनल हे काम त्यामध्ये वाढलेलं आहे, हे पाहू शकता आपण। हे खायचे मोके आपण लावलेले नव्हते, त्यानंतर या कडेने सुद्धा आपण 3-3 सपोर्ट मारलेले आहेत। तर तुम्ही समोर हे पाहू शकता। तर हे ॲडिशनल काम यामध्ये झालेलं आहे। तर अशा पद्धतीत आपलं काम चालू आहे आपल्या फार्मचं। लांबून तुम्ही एक व्ह्यू पाहू शकता। हा जिना सुद्धा या ठिकाणी तयार नव्हता, त्याच्यावरती बॅटन पट्टी मारण्याचं काम चालू आहे आणि आजच्या तारखेला आपल्या फार्मचं काम इथपर्यंत आलेलं आहे। तर आपण पाहू शकता हा जिना पण आपण तयार केलेला आहे। तर बॅटन मारण्याचं काम अशा पद्धतीत चालू आहे, जसं की तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे। हे अशा पद्धतीत स्टेज लेवलला काम मागल्या वेळी आलेलं होतं। हे सर्व स्ट्रक्चर तयार होतं, याच्यावरती फक्त बॅटन पट्टी मारणं बाकी होतं। तर ते काम आपलं चालू आहे अशा पद्धतीत। तर ही जी आपण आपल्या स्ट्रक्चरवरती बॅटन मारत आहे तर त्या बॅटनची साईज ही 1.5 बाय 1.5 बॅटनची साईज आहे आपल्या, जे आपण फर्निचरमध्ये आपल्या टेबलांसाठी वापरतो। इतर ठिकाणी जर तुम्ही सर्चिंग केलं तर 2 पावणा 3 पावणा आणि 3.1 पट्टीची साईज आहे, पण आपण अगदी हेवीमधलं मटेरियल वापरलेलं आहे, 1.5 बाय 1.5ची वापरलेली आहे, जेणेकरून याला लाईफ टाईप मेंटेनन्स नाही आणि हे पट्टी बदलायची पण गरज नाही आणि खराब पण होणार नाही। तर अशा पद्धतीत तर मिलवरून पट्टी आणल्यानंतर आपण आपल्या मशीनवरती डबल गेज काढलेला आहे। तर त्याचा फरक काय असतो तुम्हाला दाखवतो मी। ही आहे ती मिलवरली कापणी आहे आणि ही आपल्या मशीनीवरती डबल गेज काढलेली पट्टी आहे। याने काय होतं, पट्टीची लेवल एकसारखी येते आणि दोरी मारल्यागत पट्टी बसते। तर हा फरक आहे गेजचा आणि मिलवरील कापणीचा। तर अशा पद्धतीत आपलं काम चालू आहे। ही वाट संपूर्णपणे आपण वाटेची पट्टी मारलेली आहे। हा 5 फुटाचा मधला मोकळा पॅसेज आहे आणि त्यानंतर हे आपले कप्पे। तर कप्प्यामधली पट्टी मारायचं काम चालू आहे। आत्ता जस्ट ह्या बाजूची पट्टी मारून झालेली आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण गोड तेल आणि जी आपली काव असती त्याने पेंट करून घेत आहे, कारण हे लाकूड निलगिरीचं आहे आणि वरती पत्रा नाही, त्यामुळे उन्हात आपली बॅटन आहे आणि हे मारल्यानंतर लाकूड मऊ पडतं आणि पाणी धरायचा विषयच येत नाही। त्यासाठी आपण याच्याला गोड तेल आणि काव मारत आहे। तर आपले 10 बाय 10चे 6 कप्पे आहेत, तर त्या अनुषंगाने हे कप्प्याच्या चौकटीची फ्रेम सुद्धा आपण करून घेतलेली आहे। तर या ठिकाणी आपले 10 बाय 10चे 6 कप्पे आहेत, मधील वाट 5 फुटाची आहे, तर त्याच्या आपण चौकटीच्या फ्रेम पण करून घेतलेला आहे। सर्व पाहून काम करावं लागतं मित्रांनो। या ठिकाणी आपल्या शेळ्या आहेत त्यांच्या चाऱ्याचं आणि आरोग्य व्यवस्थापन करून, आपले इतर जनावरं पण आहेत जसे की आपल्या म्हशी सुद्धा आहेत, तर त्या सर्वांचं चाऱ्याचं व्यवस्थापन करून हा फार्मचं काम मॅनेज करावं लागतं। तर या ठिकाणची बॅटन मारायची चालू आहे। तर आत्ता काम स्टॉप केलेलं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ आला नव्हता आणि व्हिडिओ काढण्यासारखं काम पण झालं नव्हतं, पण आज काम त्या पद्धतीत झालेलं आहे आणि बॅटन मारायचं काम सुद्धा एकदम लेवलमध्ये आहे मित्रांनो। असं तुम्हाला महाराष्ट्रात कुठं काम पाहता मिळणार नाही, कारण ही पट्टी आहे ती 1.5 बाय 1.5ची आहे आणि डबल गेज काढल्यामुळे पट्टीची तुम्ही या पट्टीवरती लाईन दोरी जरी ठेवून बघितलं तर खालवर पट्टी येणार नाही आणि याच्यामधील जे अंतर आहे ते आपलं 1.25 इंच आहे। तर तुमच्या बऱ्याच शंका असतील की हे अंतर जास्त झालं आहे किंवा शेळीचे किंवा लहान पिल्लाचे पाय जाऊ शकतात, तर तसं काही नाही। याच्यावरती आपण प्रॅक्टिकल शेळी आणि लहानातलं लहान पिल्लू ठेवून सुद्धा बघितलेलं आहे, तर पाय जाण्याचा विषय येत नाही। ही पट्टी
जर पूर्व पश्चिम नसता, दक्षिण उत्तर असती तर पाय जाण्याचा चान्स होता, पण त्या सर्व गोष्टींचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करून आपण अशा पद्धतीत पट्टी मारलेली आहे। हे मधील अंतर 1.5 इंच आहे आणि अशा पद्धतीत आपलं काम चालू आहे। तर तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता। डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता। तर अशा पद्धतीत आपलं काम चालू आहे। जसजसं काम होईल तसतसं मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देतच राहीन। हा आपला जिना आहे आपल्या एंट्रीसाठी। पलीकडल्या बाजूला प्राण्यांसाठी कंपाऊंडमध्ये उतरण्यासाठी वेगळा जिना होणार आहे। कोठून जरी तुम्ही बघितलं तर हे अंतर एकसारखंच येणार। तर अशा पद्धतीत काम चालू आहे आणि काम नेक्स्ट लेवलवरती आहे। कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा आणि ज्याला आपण वडाप काम म्हणतो अशी पद्धत नाही आपल्या कामामध्ये, कारण आपण स्वतः करत असल्यामुळे प्रत्येक गोष्टी बारकाव्याने आणि जाणीवपूर्वक करत आहे। चुकीला इथं कुठेच गुंजाईश नाही। तर अशा पद्धतीत काम चालू आहे। तर ठीक आहे मित्रांनो, जसजसं अपडेट काम होत जाईल आपलं तसतसं मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवतच जाईन। व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा मित्रांनो। आपल्या पशुपालक शेळीपालक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा। तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे।